नमस्कार मित्रांनो, सुधा वाणी या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळा म्हटला म्हणजे खूप बाजारामध्ये नवीन नवीन प्रकारची फळं, भाज्या, फुलं खूप प्रकारची येऊन राहिले आहेत. आणि त्यातच हळद, ओली हळद ही सुद्धा मार्केटमध्ये सध्या खूप उपलब्ध आहे. तिचे खूप औषधी गुणांनी उपयुक्त आहे आणि आपण नेहमी वर्षभर ती कोरड्या म्हणजे पावडर फॉर्ममध्येच वापरत असतो. आता ही ओली हळद किसून तिचे लोणचं किंवा भाजी वगैरे असं वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपण करू शकतो. आपल्याला फक्त जास्त लोणचंच माहिती आहे आणि त्यामध्ये मी आज आपल्याला नवीन म्हणजे याची गोड भाजी अशी तुम्हाला दाखवणार आहे वेगळ्या प्रकारामध्ये. तर ही आपण नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर आपण तिची कृती बघूया. एक कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आपण जे रोज नेहमी वापरतो जेवणामध्ये ते. त्यानंतर मेथीचे दाणे घातलेले मी हे 1 चमचा. ते तडतडले की त्यानंतर मोहरीचे दाणे घालणार आहेत मी 1 चमचा. आणि हिंग, मी पुष्पचा हिंग वापरते, त्याचा स्वाद आणि सुगंध खूप छान असतो. आणि त्यामध्ये आपण हे ओली हळद किसलेली ही त्यात मिक्स करणार आहेत. छान मिक्स करून घ्यायची आहे. हे 5 मिनटं आपण झाकून वाफवून घेणार आहे. हे बघा 5 मिनटानंतर वाफवून झालेली आपली. यामध्ये मी ही पाव किलो हळद माझी किसलेली होती, त्यामध्ये मी हे 1 वाटी गूळ घातलेला आहे. 1 वाटी गूळ घातला मी, हा किसून घेतलेला आहे बारीक. तो मिक्स करून घ्यायचा आहे त्या हळदमध्ये. थोडा गूळ विरघळल्यानंतर आपण याच्यात घालतोय हे सायट्रिक ॲसिड, बाजारात मिळतं. त्याचं थोडं पाव चमचा मी ते यात मिक्स केलेलं आहे. त्याने आंबट गोड चव येणार आहे भाजीला, अशी गुळाचा गोडपणा आणि सायट्रिक ॲसिडचा आंबटपणा. आता यामध्ये घालते मी जिरं पावडर 1 चमचा. हे सुंठ पावडर केलेली आहे मी ही 1 चमचा. धने पावडर पण घालते मी 1 चमचा. आणि लाल तिखट तुमच्या चवीप्रमाणे घाला. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. मी 2.5 चमचे घातलेले आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे मसाले हे. ही भाजी तुमची 15 ते 1 महिना फ्रीजमध्ये छान राहू शकते. तुम्ही पोळीबरोबर, भाजीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही छान खाऊ शकता. मुलांना तर फारच आवडेल ही भाजी. अशी औषधी उपयुक्त गुणांनी भरलेली अशी भाजी आहे ही. शेवटी आपण
मीठ घालून घेतो आहे थोडं चवीप्रमाणे, गुळाचा गोडवा जास्त वाढण्याकरता. पॅन सोडायला लागलं की भाजी आपली झालेली आहे ही आता. बघा पॅनपासून बाजूला होते भाजी आपली. पूर्ण तयार आहे आपली भाजी आता ही. हे आपण एका बाउलमधून काढून सर्व करून घेतो आहे. बघा किती सुंदर रंगाची भाजी ही, चविष्ट आणि गुणालाही भरपूर अशी भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट जरूर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.